आता आवाज येतोय? हो, येतोय येतोय. ओके. इको वगैरे येतोय का? थोडासा येतोय पण ठीक आहे, आवाज स्पष्ट आहे. ओके. थोड्या तांत्रिक कारणांमुळे आपण सत्राला थोडासा उशीर झालाय, त्याबद्दल क्षमस्व. आज शब्दांगणचं आजचं सत्र श्रीयुत मंगेश देशपांडे सर घेणार आहेत आणि हरीश भट लिखित टाटा स्टोरीज या पुस्तकावरती आपण आता त्यांचं बोलणं ऐकणार आहोत. सर्वप्रथम सत्राला ऑनलाईन पद्धतीने उपस्थित असणाऱ्या सर्वांचं मी शब्दांगण समूहातर्फे मनपूर्वक स्वागत करते. खरं तर भारतीयांच्या मनामध्ये अत्यंत आदराचं आणि एक अभिमानाचं स्थान हे टाटा समूहाला आहे. आणि ह्याच समूहाबद्दल हा आदर नेमका कशा पद्धतीनं मिळाला, कशासाठी मिळाला, किंवा टाटांनी जपलेली मूल्य व्यवस्था, या सर्व गोष्टींबद्दल हरीश भट यांनी लिहिलेल्या या पुस्तकाबद्दल आज मंगेश देशपांडे आपल्या समोर हे पुस्तक मांडणार आहेत. आणि ह्या पुस्तकाबद्दल ते बोलत असताना त्यांचाही स्वतःचा आयटी क्षेत्रातला आणि टाटामधला अनुभव आहे. आणि त्याबरोबरीनं त्यांचे चोखंदळ वाचन हे आपण अनेक सत्रांमध्ये जेव्हा त्यांनी अरविंद गोखल्यांच्या कथेबद्दलचं सत्र किंवा चिरणा पेन्सेंच्या लव्हाळी पुस्तकावरचं सत्र हे आपण त्यांचं नक्की ऐकलं असेल. आणि त्यामुळे आपण अधिक वेळ न दवडता मी मंगेश देशपांडे यांना विनंती करते की त्यांनी आजच्या सत्राला सुरुवात करावी. धन्यवाद साक्षी. आवाज येतोय ना सगळ्यांना व्यवस्थित? हो, व्यवस्थित येतोय. ओके. तो धन्यवाद सत्राला उपस्थित राहिल्याबद्दल आणि शब्दांगण समूहाचे सुद्धा धन्यवाद. यांनी एकदा मला या सत्रामध्ये सहभागी व्हायची संधी दिली आणि माझं काही वाचन समोर मांडण्याची संधी दिली बद्दल धन्यवाद. आज आपण जे पुस्तकाबद्दल बोलणार आहोत किंवा त्या पुस्तकातल्या काही गोष्टींबद्दल बोलणार आहोत. शक्यता आहे की बहुतेक सगळ्यांना या गोष्टी आधीच माहिती असेल, कारण की टाटा हे नाव तसं आपल्या सगळ्या भारतीयांच्या फार जवळच आहे. आणि सांगतोय ना, जस्ट माझा पंखा बंद करून बघतो. आता कसा येतोय? हो आता व्यवस्थित आहे का? अजूनही घुमतोय? हो हो, येतो व्यवस्थित. ओके. तो पण बेसिकली बोलत होतो टाटा ग्रुप बद्दल आणि इन जनरल टाटा या नावाबद्दल. सो आपल्या म्हणजे सगळ्यांच्याच जवळचे प्रत्येक आयुष्यात, आपल्या दैनंदिन आयुष्यात किंवा प्रत्येकाच्या आयुष्यात कुठे ना कुठेतरी टाटा बरोबर आपला काही ना काही प्रमाणामध्ये संपर्क आलेला आहे. म्हणजे कुठलंही टाटाचं प्रॉडक्ट घ्या, पण आयदर टाटा सॉल्ट किंवा इव्हन आता टाटाच्या डाळी आहेत किंवा आपल्या बऱ्याच दैनंदिन जीवनात वापरल्या जाणाऱ्या गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये टाटा समूह आहे. आणि त्याचबरोबर इंजिनिअरिंगच्या एकदम खूप ऍडव्हान्स फील्डमध्ये सुद्धा तेवढ्याच समर्थपणे टाटा समूह वेगवेगळ्या कंपन्यांच्या थ्रू कॉन्ट्रीब्युट करतोय. सो जेव्हा आम्ही गमतीने आमच्या कस्टमर्स समोर इंट्रोड्यूस करतो त्यावेळेला टिपिकली एक फ्रेज कायम वापरली जाते, ती म्हणजे सॉल्ट टू सॉफ्टवेअर. या वी आर प्रेझेंट एव्हरीवेअर फ्रॉम सॉल्ट टू सॉफ्टवेअर. सो every aspect of the life is covered by Tatas. So we are from त्या perspective मध्ये it's very proud moment whenever we introduce ourselves in front of customers. Okay, so या टाटा ग्रुप बद्दल हरीश भटांचं नाव सुद्धा बऱ्याच जणांना माहिती असेल. हरीश भट एक व्हेरी फेमस मॅनेजमेंट कन्सल्टंट ॲज वेल ॲज स्वतः ते अनेक वर्ष टायटनचे CEO सुद्धा होते.
he is a very famous personality and very respected, admirable personality uh, in the world of management. ओके, सो त्यांनी स्वतः हे लिहिलेलं पुस्तक आहे. त्यामुळे बरेच टाटा समूहातल्या कंपन्या, त्यांचे बरेचसे आठवणी किंवा बरीचशी हिस्ट्री या पुस्तकामधनं समोर येते. आणि म्हणजे अशा बऱ्याच रेफरन्सेस आणि बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या ऍक्च्युली ज्यांना टाटा समूहाबद्दल माहिती आहे किंवा ज्यांनी टाटा समूहाबद्दल खूप रिसर्च केलेला आहे, अशा लोकांना या गोष्टी आधी पण माहिती असतील, तरी सुद्धा त्या एका वेगळ्या पद्धतीने शॉर्ट स्टोरी नरेशन टाईप मध्ये त्यांनी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलाय. सो एकूण 40 गोष्टी या पुस्तकामधनं आपल्या समोर येतात. आणि सुरुवात होते ती जमशेदजी टाटांच्या व्हिजन पासून आणि हळूहळू म्हणजे वेगवेगळ्या कंपन्या, वेगवेगळे इन्स्पायरेबल मुवमेंट्स इन टाटा हिस्ट्री, आणि त्याचप्रमाणे वेगवेगळे लोक ज्यांनी खूप मोठ्या प्रमाणात हा समूह उभं करण्याकरता त्यांचं कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे, त्यांच्याबद्दलच्या गोष्टी या पुस्तकातनं आपल्या समोर येतात. आणि आजच्या इंटरनेटच्या युगात आणि सोशल मीडियाच्या युगामध्ये बऱ्याच वेळेला आपण सुद्धा याच्यातल्या काही काही गोष्टी कुठल्या ना कुठल्या स्वरूपात आपल्या समोर आलेल्या आहेत. त्यामुळे मी सांगताना कदाचित तुम्हाला असं वाटेल की आपण हे ऑलरेडी ऐकलेलं आहे किंवा रिपीटेबल होण्याची खूप शक्यता आहे, पण तरी सुद्धा मग प्रश्न हा येतो की मग ही असं पुस्तक घेऊन वाचायची गरज काय, जर का आपल्याला एवढ्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत आणि आपण दरवेळेला या सगळ्या गोष्टी कुठल्या ना कुठल्या प्रकारे ऐकतच असतो, तर मग अशी पुस्तकं कशा करता आपल्या जवळ पाहिजे किंवा आपण कशा करता ही वाचायला पाहिजे. प्रत्येकाचा व्ह्यू काहीतरी वेगळा असू शकतो, पण मला स्वतःला तरी पर्सनली असं वाटतं की ह्या ज्या स्टोरी आहेत त्या आपल्याला एक टाइमलेस किंवा मराठीमध्ये मला आता ते एक अचूक शब्द सापडणं जरा अवघड होते, पण टाइमलेस आणि बेसिकली अत्यंत सक्षमपणे आपल्यासमोर जीवनातली काही मूल्य समोर आदर्शवत वाटणारी मूल्य आपल्या समोर मांडणारी ह्या गोष्टी आहेत. आणि अशा गोष्टी आपल्याला सतत वाचत राहायला पाहिजेत, कारण की जेव्हा जेव्हा आपण स्वतःला हो, धन्यवाद मुकुंदजी. कालातीत, एक्झॅक्टली. सो या कालातीत अशा गोष्टी आहेत, टाइमलेस आहेत. आपण म्हणजे एका जनरेशन पासून पुढच्या जनरेशन पर्यंत किंवा जोपर्यंत आपण भारतीय म्हणून आहोत तोपर्यंत या गोष्टी कुठे ना कुठेतरी आपल्या बरोबर राहतील, आपल्याला इन्स्पायर करत राहतील. आणि अशा गोष्टी अशी पुस्तकं आपल्याबरोबर याच्याकरता पाहिजेत की जेव्हा आपण स्वतःला कुठल्या तरी एका पॉइंटला खूप असहाय्य मानतो किंवा आपल्याला मेंटली ऑल्सो आपण स्वतःला खूप डाऊन फील करत असतो, अशा वेळेला या इन्स्पायरिंग स्टोरीज या लोकांनी आपल्याही पेक्षा कितीतरी जास्त डिफिकल्टीज मधनं कसे मार्ग काढले आणि कुठल्या इन्स्पिरेशननी किंवा कुठल्या ऊर्जेने त्यांनी त्यांच्या ध्येयाकडे परत झेप घेतली, त्याच्यामधनं आपण काहीतरी शिकू शकतो आणि आपण काहीतरी त्याच्यामधनं आपल्या आयुष्यामध्ये बदल घडवायचा प्रयत्न करू शकतो. आणि हे म्हणजे निरंतर चालत राहणार निरंतरपणे चालत राहणारी गोष्ट आहे असं मला वाटतं की एकदा एखादी गोष्ट वाचली आणि त्याच्यातनं आपण काही गोष्टींचा धडा घेतला आणि त्या अंमलात आणायचा प्रयत्न केला म्हणजे त्या पूर्णपणे आपण शिकलो आणि अंमलात आणलं असं होत नाही. वर्षानुवर्ष जेव्हा आपण त्या गोष्टींवर प्रयत्न करत राहतो तेव्हा कुठे आपल्या व्यक्तिमत्वामध्ये किंवा आपल्यामध्ये ते बदल होऊ शकतात, आपल्या विचारांमध्ये ते आपल्याला अनुभवता येऊ शकतात, असं माझा स्वतःचं प्रामाणिक मत आहे. आणि त्यामुळे अशी पुस्तकं आपल्याबरोबर सतत असणं गरजेचं आहे. जेव्हा जेव्हा गरज वाटेल, जेव्हा जेव्हा
वेळ मिळेल अशा वेळेला एखादी गोष्ट ह्याच्यातली उघडून वाचली तरी सुद्धा नंतरचे बरेच दिवस आपल्याला त्याच्यामधनं पॉझिटिव्हिटी किंवा एक सकारात्मक ऊर्जा मिळू शकते, जी आपण योग्य प्रकारे वापरली तर काही ना काहीतरी थोड्या प्रमाणात आपण आपल्यामध्ये आणि आपल्या आजूबाजूच्या व्यक्तींमध्ये बदल आणू शकतो. मी स्वतःला एक चांगला सुजाण नागरिक किंवा एक चांगला सुजाण व्यक्ती बनवायचा प्रयत्न करू शकतो. म्हणून ह्या गोष्टी आपण सतत वाचत राहिल्या पाहिजेत. तर या 40 गोष्टींमध्ये सगळ्यात पहिल्यांदा त्या म्हणजे हरीश भटांनी स्वतः पण या पुस्तकामध्ये त्यांच्या प्रेफेसमध्ये त्यांनी लिहिलंय. तर काही म्हणजे त्याच्यातले थोडे पॉइंट्स मुद्दामून काढून ठेवले होते आणि मुद्दामून मला ते वाचून पण दाखवायचे की त्यांचं स्वतःचं काय मत आहे की त्यांनी ह्या गोष्टी म्हणजे का त्यांनी या गोष्टींना लिहिलं किंवा त्यांना स्वतःला काय वाटतं की या गोष्टींमधनं आपण काय घ्यायला पाहिजे. ते त्यांनी दिलंय की आपण या गोष्टी म्हणजे मी जस्ट ते 2-3 पॅराग्राफ आहेत ते तसेच वाचतो. सो इट विल रेझोनेट व्हेरी मच आपल्या सगळ्यांबरोबर. दिस ब्रिंग्स मी टू द सब्जेक्ट ऑफ व्हाय वी रीड स्टोरीज. We read stories because they are interesting and they captivate our minds. That is why stories have been narrated and heard with such a joy ever since beginning of mankind. You could choose to sit back and enjoy the Tata stories in this book with just that objective. There are many interesting characters, facts, twists, and turns that populate them, all of which are truly wonderful in their own right. You also read stories because they inspire us and move us. You may find some of these stories particularly resonate with you. They may be deeply inspiring from your own perspective. Perhaps the lessons that these specific stories put forward are of particular value to your own life. This too is a very good reason why you should read those stories and reflect on them. So हा पॉइंट मला खूप इम्पॉर्टंट वाटतो की रिफ्लेक्ट ऑन दीज स्टोरीज. बऱ्याच वेळेला आपण जेव्हा पुस्तक वाचतो, 1 वेळा वाचतो, 2 वेळा वाचतो, पण नुसतं पुस्तक वाचून पुरेसं आहे असं मला वाटत नाही. अनलेस वी रिफ्लेक्ट ऑन दॅट, आपण जेव्हा त्याच्यावर परत विचार करून त्याच्यावर व्यक्त होत नाही किंवा त्याच्याबद्दल आपण मनन करत नाही, चिंतन करत नाही, तोपर्यंत त्याच्यातला खरा मतितार्थ आपल्याला कळला आहे किंवा खरं आपण आस्वाद घेतलाय त्या पुस्तकाचा पूर्णपणे, असं होऊ शकत नाही. तर दिस रिफ्लेक्शन ऑन द स्टोरीज किंवा रिफ्लेक्शन ऑन एनी बुक दॅट वी आर रिडिंग इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. आणि म्हणून शब्दांगण सारखी सत्र सुद्धा त्या दृष्टीने मला खूप इम्पॉर्टंट वाटतात, कारण की श्रोत्यांना त्याचबरोबर जी व्यक्ती ते प्रेझेंट करते त्यांना ते त्यांचं चिंतन, त्यांचं मनन व्यक्त करण्याची संधी देतात. आणि एका व्यक्तीचं मनन किंवा चिंतन जेव्हा आपण ऐकतो त्याच वेळेला आपोआप आपण सुद्धा त्याच्यामध्ये सहभाग घेतो. आपण सुद्धा स्वतः चिंतन करतो, मनन करतो आणि तोच आस्वाद आपण सुद्धा स्वतः घेऊ शकतो. सो अशी सत्र त्या दृष्टीने पण खूप महत्वाची आहेत. Thus, I'm continuing ahead. So, taken collectively, these stories delve deep into the heart of Tata Way and illustrate us why the Tata Group continues to be successful even after 150 years after it was founded by Jamshedji Tata. If you are a student of business history or a young entrepreneur wishing to establish a successful, sustainable enterprise, this is a very good reason to reflect on these tales. Perhaps the best reason to lose yourself among all these stories is the magic that they can create in your mind and in your heart. Magic of emotions that steer your heart, for any that suddenly drops in your mind. We seek some of the magic in our lives, don't we? And that's what beautiful stories are all about. So, म्हणजे पुस्तक वाचताना मला सुद्धा बऱ्याच वेळेला सिमिलर म्हणजे जसा हरीश भटांनी सांगितलंय की इट क्रिएट्स अ मॅजिक इन युअर हार्ट, क्रिएट्स अ इमोशन. आणि ऍब्सोल्युटली खरं आहे. हे पुस्तक वाचताना छोट्या छोट्या स्टोरीज आहेत,
पण त्या वाचताना आपण त्याच्यात एवढे गुंतून जातो आणि एवढ्या प्रकारचे वेगवेगळे इमोशन्स, एक आपल्याला प्राईड, अशा प्रकारचे बिझनेस लीडर्स, अशा प्रकारचे लीडर्स आपल्या देशामध्ये येऊन गेले आणि त्यांनी एवढ्या समर्थपणे, या समृद्धपणे आपल्या सामाजिक जीवनामध्ये कॉन्ट्रीब्युशन दिलंय किंवा त्यांचा सहभाग, त्यांचं पॉझिटिव्ह कॉन्ट्रीब्युशन आहे की ज्याच्यामुळे आपलं आत्ताचं आयुष्य हे इतकं सुखकारक झालेलं आहे. टाटा ग्रुपच्या हिस्ट्रीचा विचार करताना ह्याच्यामधल्या बऱ्याच गोष्टी म्हणजे अनेक इन्स्टिट्यूट्स ज्या आज आपण टेकन फॉर ग्रांटेड आहे, की इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स बँगलोरमध्ये किंवा TIFR मुंबईमध्ये किंवा टाटा मेमोरियल हॉस्पिटल आहे, इवन NCP आहे, नॅशनल सेंटर फॉर परफॉर्मिंग आर्ट्स, अशा कितीतरी टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सेस, या अशा अनेक इन्स्टिट्यूट्स आहेत ज्यांनी आपल्या देशाच्या प्रगतीमध्ये प्रचंड योगदान दिलेलं आहे आणि अजूनही त्या योगदान देत आहेत. आणि या सगळ्या इन्स्टिट्यूट्स या टाटा ट्रस्टनी इस्टॅब्लिश केलेल्या आहेत आणि त्या पण अशा वेळेला की ज्या वेळेला या देशामध्ये आधी कुठल्याही त्या पद्धतीची इन्स्टिट्यूट किंवा त्या पद्धतीची संस्था कुठल्याही प्रकारे अस्तित्वातच नव्हती. सो आपल्या देशाला त्याची संस्था उपलब्ध करून देणे आणि तेवढ्या समर्थपणे ती चालवून ती पुढे सस्टेनेबल वेने पुढे नेत राहणे आणि त्याच्याकरता लागणारं मनुष्यबळ, त्याच्याकरता लागणारं म्हणजे एक्सपर्टीज, त्याच्याकरता लागणारे आर्थिक बळ, ह्या सगळ्या गोष्टी तेवढ्याच समर्थपणे पुरवत राहणे आणि त्या इन्स्टिट्यूट स्वतःच्या पायावर उभ्या करणे, याच्यातलं जे टाटाचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते मला वाटत नाही की अजून कुठल्या देशाकडे असं एक्झाम्पल असेल की ज्यांनी या एवढ्या समर्थपणे त्या देशाच्या समृद्धीमध्ये आणि त्या देशाच्या प्रगतीमध्ये कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे. आपण फक्त या काही काही इन्स्टिट्यूटचाच विचार करतोय, पण कंपन्यांचा विचार केला तर ते तर कॉन्ट्रीब्युशन अधिक प्रचंड आहे आणि खूप आहे. या पुस्तकाच्या त्याच्यात पहिलीच गोष्ट जी सुरू होते ती स्वामी विवेकानंद आणि जमशेदजी टाटा यांच्यापासून सुरू होते. सो झालं असं की स्वामी विवेकानंद आणि जमशेदजी टाटा हे योगायोगाने म्हणा किंवा धर्म संयोगाने एकाच वेळेला अमेरिकेला जाणाऱ्या बोटीवर होते. त्या वेळेला स्वामी विवेकानंद अमेरिकेमध्ये इंटरनॅशनल बेसिकली रिलिजियस कॉन्फरन्स ज्याच्यामध्ये त्यांनी पुढे जाऊन अत्यंत कालातीत असं भाषण दिलं होतं. त्या परिषदे करताना स्वामी विवेकानंद तिकडे चालले होते आणि जमशेदजी टाटा हे अमेरिकेमध्ये त्यांच्या बिझनेस पर्पजने म्हणजे काही मीटिंग्स करता वगैरे चालले होते. सो त्यावेळेला त्यांचं बोटीवर भेटी झाल्या आणि काही बोलणं झालं असेल. म्हणजे नक्की काय भेटी झाल्या किंवा काय बोलणं झालं याच्याबद्दल आता कुठलं रेकॉर्ड अवेलेबल नाहीये किंवा असं काही नोट वगैरे पण काही अवेलेबल नाही. पण त्याच्यानंतर त्या दोघांमध्ये जे एक पत्रव्यवहार झाला होता त्याच्यावरनं असा अंदाज बांधता येतो की काय त्यांनी विचार म्हणजे हे केले, विचार शेअर केले असतील. आणि स्वामी विवेकानंदांना आपण एक आध्यात्मिक गुरु म्हणून तर खूपच मानतो, पण त्याचप्रमाणे त्यांची असलेली प्रखर देशभक्ती आणि भारताकरता म्हणजे इव्हन आध्यात्मिक गुरु असून सुद्धा भारताला भविष्यामध्ये कुठल्या गोष्टी लागणार आहेत याची त्यांना असलेली एक जाण आणि एक व्हिजन ही काय होती हे आपण त्याच्यावरनं समजू शकतो. सो याच्यामध्ये त्यांनी जमशेदजी टाटांकडे असा विचार मांडला की आता या देशाला काय गरज असेल तर ती बेसिकली आपल्याला वी नीड टू क्रिएट मॉंक्स फॉर इंडस्ट्रियल पर्पज. ओके, म्हणजे एका आध्यात्मिक किंवा रिलिजियस मॉंगने एका इंडस्ट्रियल मॉंकला सांगितलेलं हे एक आपण
सूचना करून म्हणू शकतो की वी नीड टू क्रिएट मॉंग्स फॉर इंडस्ट्रियल पर्पज, आणि त्या दृष्टीने तुम्ही काही करू शकलात तर बघा. या पद्धतीने त्यांनी सूचना केली आणि जमशेदजी टाटांनी सुद्धा ती शिरोधार्य मानून त्याच्यावर नंतर त्यांनी ऍक्ट सुद्धा केलं आणि बेसिकली त्याच सूचनेमधून आणि जमशेदजी टाटांच्या कन्सेप्टमधनं जमशेदजी टाटांच्या कन्सेप्टमधनं पुढे कल्पना आली, ती म्हणजे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स. लाईक एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे की ही गोष्ट 1890च्या दशकातली आहे आणि त्यावेळेला जमशेदजी टाटांनी ही गोष्ट पुढे लावून धरली आणि त्यावेळेचे जे भारताचे गव्हर्नर किंवा व्हाईसरॉय त्यांच्याकडे ही गोष्ट मांडली की या देशाला एक अशा इन्स्टिट्यूटची गरज आहे की ज्याच्यामुळे या देशातले जे हुशार विद्यार्थी आहेत ते या देशातच राहून त्यांचं पुढील शिक्षण पूर्ण करू शकतील आणि त्याच्यातून या देशाला सायंटिस्ट किंवा इंजिनियर्स मिळतील. तर त्यावेळेच्या व्हॉइसरॉयनी ऑफकोर्स ही गोष्ट मान्य केली की अशी गरज आहे, पण त्यांनी याच्याकरता फंडिंग देणं वगैरे त्याच्यामध्ये असमर्थता व्यक्त केली की एवढा पैसा ब्रिटिश गव्हर्नमेंट खर्च नाही करू शकत. तेव्हा टाटांनी स्वतः त्यावेळेला 30 लाख रुपये म्हणजे 1897 साली 30 लाख रुपयांची देणगी या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स करता त्यांनी देऊ केली आणि ओव्हरऑल त्या प्रोजेक्टचा खर्च त्यावेळेला काढला गेला होता अराउंड 64 लाख रुपये. सो त्याच्यातली 50% टाटांनी स्वतः एक रकमी त्यावेळेला काढून दिली होती आणि बाकीची रक्कम करता मग त्यांनी स्वतः प्रयत्न चालू केले आणि त्या संदर्भात त्यांनी विवेकानंदांना पत्र लिहिलं की तुम्ही जर का तुमच्यातर्फे या देशातल्या लोकांकरता किंवा या देशातल्या व्यक्तींकरता एखादं आवाहन करू शकलात, एक पॅम्पलेट काढू शकलात की या नोबेल कॉज करता तुम्ही कॉन्ट्रीब्युट करा तर त्याचा खूप इम्पॅक्ट होईल म्हणून. त्यामुळे जमशेदजी टाटांनी विवेकानंदांना लिहिलेलं पत्र आहे, त्याची कॉपी तुम्हाला बॉम्बे हाऊसच्या आर्काइव्ह मध्ये सुद्धा अजूनही बघायला मिळेल. तर त्या पत्राला नंतर विवेकानंदांनी त्यावेळेला रिप्लाय नाही दिला, पण नंतर त्यांनी रामकृष्ण मिशनच्या त्यांच्या मासिकातून याच्याबद्दल लिहिलं होतं की ते सुद्धा आपण इथे वाचू शकतो. म्हणजे ते मला वाचून दाखवायला पण ऍक्च्युली आवडेल. त्यामध्ये विवेकानंदांनी स्वतः लिहिलेलं आहे की वी आर नॉट अवेअर इफ एनी प्रोजेक्ट ऍट वन्स so opportunate and so far reaching in its beneficial effects was ever mooted in India as that of the postgraduate research university of Mr. Tata. Scheme grasped the vital point of weakness in our national well-being with clearness of vision and tightness of grip, the master lines of which is only equaled by the beneficence of the gift which it assured to the public. Tata scheme paves the path for placing into the hands of Indians this knowledge of nature. By some of the scheme is regarded as chermichial because of the immense amount of money required for it. That is about 74 lakh rupees. Best reply to this fear is if one man, and he not the richest in the land, could find 30 lakhs, not the whole country find the rest. It is ridiculous to think otherwise when the interest sought to be served is of the paramount of importance. We repeat, no idea more potent for good the whole nation has been the light of the day in modern India. Let the whole nation therefore thoughtful of class or sect interest and join it in the success. विवेकानंदांनी केलेलं हे आव्हान आहे आणि त्यांनी स्वतः त्यांचा सपोर्ट या अँबिशियस प्रोजेक्ट करता दिला होता आणि त्यांची जी आयडिया होती आणि जी पुढे टाटांनी लावून धरली. फॉर्च्युनेटली फंडिंग सगळं नंतर मिळालं आणि ऍक्च्युली 1911 मध्ये इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स सुरू झाली, एस्टॅब्लिश झाली बँगलोरमध्ये आणि इट स्टार्टेड वर्किंग आउट ऑफ
there. अनफॉर्च्युनेटली बाय दॅट टाइम जमशेदजी टाटा आपल्यामध्ये नव्हते आणि इवन स्वामी विवेकानंद सुद्धा तोपर्यंत आपल्यामध्ये नव्हते. पण त्या दोन महान व्यक्तींच्या व्हिजन मधून निर्माण झालेली ही संस्था आजही आपल्या भारताच्या एज्युकेशनल इम्पॉर्टन्समध्ये प्रचंड महत्वाची आहे. इनफॅक्ट आजही जगामध्ये भारतातली सगळ्यात लिडिंग आणि IITच्याही पेक्षा जास्त महत्वाची संस्था म्हणून इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स मानली जाते. जगातली टॉप 100 रिसर्च इन्स्टिट्यूट्स मधली एक आहे आणि इट इज मोर हायरली रेटेड दॅन एनी ऑफ द इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ IITs or Indian Institute of Technologies. So या म्हणजे ही एक अशी एक इन्स्टिट्यूट आहे जिच्या how it born and how that idea was supported and how that idea was taken forward by जमशेदजी टाटा ते या पुस्तकावरनं समोर येतं. एक गोष्ट म्हणजे याच्यामध्ये जास्त महत्वाची मला ही वाटते की जमशेदजी टाटा असं नव्हतं की त्यांच्याकडे प्रचंड वेळ होता, प्रचंड पैसा होता आणि त्यांना हे सगळं करण्याकरता म्हणजे ठीक आहे आय एम सपोर्टिंग अशा वृत्तीने याच्यामध्ये त्यांनी कॉन्ट्रीब्युशन दिलं होतं. त्यांच्या अत्यंत बिझी स्केड्यूल मध्ये म्हणजे जेव्हा हे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सची आयडिया समोर आली, तिला सपोर्ट मिळत होता, तिच्याकरता जेव्हा त्यांना देशभर फिरावं पण लागलं, त्याच वेळेला ते अत्यंत दुसऱ्या म्हणजे टाटा ग्रुप उभा करण्याच्या याच्यामध्ये पण होते. त्यावेळेला ते एकाच वर्षामध्ये 2 वेळा अमेरिकेला जाऊन आले होते टाटा स्टील उभं करण्याच्या याच्यामध्ये प्रयत्नांकरता. त्याच वेळेला त्यांचे इतरही इंडस्ट्रीयल प्रोजेक्ट चालू होते, म्हणजे टाटा हायड्रो पॉवर त्याचं प्रोजेक्ट चालू होते. त्याच्यानंतर टाटा मोटर्स एवढंही नाही, पण ऍक्च्युअली टाटा स्टील आणि टाटा हायड्रो हे त्यांचे अत्यंत महत्वाचे प्रोजेक्ट त्यावेळेला चालू होते आणि त्याच्याकरता ते फिरत होते. तरी सुद्धा त्या एवढ्या बिझी स्केड्यूल मधनं सुद्धा त्यांनी ह्या नॅशनल इम्पॉर्टन्सच्या गोष्टीला पण तेवढंच महत्व दिलं आणि तितक्याच प्रामाणिकपणे तिच्या निर्मिती करता त्यांनी प्रयत्न केले. So that shows the mettle of the leader and mettle of the visionary person that Jamshedji Tata himself was. So त्यांच्या अशा बऱ्याच गोष्टी याच्यामधनं या पुस्तकातनं पण पुढे आलेल्या आहेत. एक दुसरी इंटरेस्टिंग गोष्ट जी मला याच्यामधनं वाचल्यावर खूप भावली आणि खूप आवडली म्हणजे टाटा मोटर्स बद्दल. सो टाटा मोटर्स आपल्याला बऱ्याच जणांना आताच्या स्वरूपात माहिती आहे की टाटा मोटर्स इज इलेक्ट्रिक मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे इलेक्ट्रिक कार मॅन्युफॅक्चरिंग कंपनी. त्याचप्रमाणे इंडिका किंवा टाटा निक्सन किंवा इतरही बऱ्याच टाटाच्या कार्स आहेत आता. पण त्याचबरोबर टाटा मोटर्स ही ओरिजिनली अस्तित्वात आली ती म्हणजे ट्रक मेकिंग कंपनी म्हणून. सो सुरुवातीला टाटाजनी जर्मन कंपनीज बरोबर टायअप करून जॉईंटली ही कंपनी उभी केली टाटा मोटर्स. त्यावेळेला जॉईंट व्हेंचर होतं मर्सिडीज बेन्झ बरोबर आणि मर्सिडीज बेन्झचे ट्रक्स टाटाजनी इंडियामध्ये चालू केले. तोपर्यंत आपल्याला ऑटोमोबाईल सेक्टर काय असतं किंवा व्हॉट इज ऑटोमोबाईल सेक्टर हे सुद्धा त्याची कसलीही कल्पना नव्हती किंवा त्याच्याबद्दलचे कसलेही एक्सपर्टीज आपल्याकडे अवेलेबल नव्हते. सो एंटायर इकोसिस्टीम उभी करणे म्हणजे स्पेअर पार्ट्स, एक ट्रक बनवायचा झाला तर त्याच्याकरता थाउजंड्स ऑफ स्पेअर पार्ट्स असतात. त्या स्पेअर पार्ट्स बनवणाऱ्या कंपन्या ते एंटायर इकोसिस्टीम उभी करणे आणि त्याच्यानंतर स्वतःचा इंडियन ट्रक बनवणे हे प्रचंड मोठं काम टाटा मोटर्सनी त्या काळात केलं आणि त्यामधून भारताची ऑटोमोबाईल इंडस्ट्री उभी राहिली. आज आपण अत्यंत अभिमानाने सांगतो की भारतामध्ये इतक्या मोठ्या कंपन्या आहेत आणि भारतामधनं प्रचंड प्रमाणामध्ये इव्हन कारची निर्मिती होते आणि कार आपण निर्यात सुद्धा करतो.
पण जेव्हा आपल्याकडे काहीच नव्हतं त्यावेळेला ती अख्खी इंडस्ट्री उभी करणे आणि तिला वर्ल्ड क्लास बनवणे याच्यामध्ये जे टाटा मोटर्सचं जे योगदान आहे त्याला कुठलीही तोड नाही. त्या टाटा मोटर्सच्या म्हणजे टाटा मोटर्सच्या उभारणीमध्ये सगळ्यात मोठा हात कोणाचा असेल तर तो टाटा मोटर्सचे पहिले MD सुमंत मुळगावकर यांचा आहे. आणि सुमन मुळगावकर इंजिनिअरिंग मध्ये म्हणजे खूपच फेमस आणि खूप नावाजलेले व्यक्तिमत्व आहे आणि त्यांच्या कामाबद्दल रिस्पेक्ट असणारी सुद्धा खूप लोक आहेत. आणि अजूनही त्यांच्या कामाबद्दल इव्हन टाटाजमध्ये सुद्धा खूप आदराने नाव घेतलं जातं किंवा त्यांच्याबद्दल आदराने उल्लेख केला जातो. सो टाटा मोटर्सच्या उभारणीमध्ये त्यांचं प्रचंड योगदान आहे. आणि म्हणजे असं म्हटलं जातं की ही वॉज अ परफेक्शनिस्ट. इतके परफेक्शनिस्ट की त्यांना म्हणजे 1 मिलीमीटर सुद्धा कुठला इंजिनच्या उभारणीमध्ये 1 मिलीमीटरचा जरी फरक असेल कुठल्याही पार्टच्या असेंब्लीमध्ये तरी सुद्धा तो त्यांना समजून येत असायचा आणि ही यूज टू पॉइंट इट आउट आणि ही यूज टू गेट इट करेक्टेड. सो प्रत्येक गोष्ट ही परफेक्ट असायलाच पाहिजे हा त्यांचा अट्टहास होता आणि त्या दृष्टीनेच त्यांनी संपूर्ण टाटा मोटर्सची उभारणी केली होती. म्हणूनच टाटा मोटर्सचे ट्रक त्या काळात सुद्धा प्रचंड प्रमाणात क्वालिटी करता आणि त्यांच्या रोबस्टनेस करता फेमस होते आणि अजूनही आहेत. टाटा मोटर मध्ये त्याबाबत एक जस्ट आठवण म्हणून सांगतो, या गोष्टीशी काही निगडीत नाहीये, पण रस्त्यावरनं जाताना मी काही वर्षापूर्वी किंवा अनेक 10 वर्षापूर्वी वगैरे बघितलं असेल, एका टाटा मोटर्सच्याच मोठ्या ट्रकवर लिहिलेलं होतं 407ची आठवण आणि 407ची देणगी. सो जेव्हा मी जस्ट बघितलं व्हॉट इज 407, तर 407 हे टाटा मोटर्सचं अत्यंत फेमस मॉडेल आहे. म्हणजे मे बी दी लार्जेस्ट सेलिंग मॉडेल ॲट दॅट टाइम फॉर टाटा मोटर्स, 407 नंबरचा ट्रक. सो म्हणजे आणि तो ट्रक वॉज मोर फेमस फॉर इट्स वर्सटॅलिटी. त्याचा प्रचंड वेगवेगळ्या पद्धतीत वेगवेगळ्या इंडस्ट्रीजमध्ये त्याचा लागणारा होत असणारा उपयोग याच्यामुळे तो खूप फेमस होता आणि त्यामुळे त्याची विक्री पण तेवढीच जास्त होती. पण ते एक वाक्य जस्ट मला कायम स्मरणात राहिलं बिकॉज इट शोज की एखाद्या प्रॉडक्टशी आपण म्हणजे लोक किती प्रमाणामध्ये अटॅच होऊ शकतात आणि किती प्रमाणामध्ये कृतज्ञता व्यक्त करू शकतात. इट वॉज समथिंग अमेझिंग. सो त्याच टाटा मोटर्सच्या बाबतीत काही काही गोष्टी आहेत की जेव्हा टाटा मोटर्स ऍक्च्युली म्हणजे 70च्या दशकामध्ये वगैरे जेव्हा ट्रक बनवत होते त्यावेळेला ऍक्च्युली आपल्याकडे लायसन्स राज होता आणि लायसन्स राज म्हणजे लिमिटेड क्वांटिटीमध्येच तुम्ही मॅन्युफॅक्चर करू शकता आणि डिमांड किती असली तरी तुम्ही जास्त मॅन्युफॅक्चर नाही करू शकत. त्याच्यामुळे काळा बाजार पण भरपूर प्रमाणात होता. सो त्यावेळेला टाटाच्या ट्रक्स करता काळ्या बाजारात जवळजवळ 40-50 हजार रुपयाचा प्रीमियम होता त्या काळात. म्हणजे त्या ज्या ऑलमोस्ट 10% किंवा 5%, 5-10% किमतीच्या प्रमाणात तो प्रीमियम असायचा ट्रकच्या. सो त्यावेळेला बऱ्याच जणांनी सुमन मुळगावकरांना सांगितलं होतं की तुम्ही ट्रकची किंमत वाढवा म्हणजे तुमचं प्रॉफिट पण आपोआप वाढेल आणि या गोष्टीचा तुम्ही फायदा घ्या. सो त्याला त्यांनी स्ट्रॉंगली म्हणजे ऍब्सोल्युटली नो नकार दिलेला या गोष्टी करता. आणि त्याच्याबद्दल त्यांना जेव्हा नंतर विचारलं होतं तेव्हा सुमन मुळगावकरांनी सांगितलेलं की प्रॉफिट जर का असेल तर ते आपल्या प्रॉडक्टिव्हिटी मधनं किंवा उत्पादन क्षमतेमधनं यायला पाहिजे आणि केवळ एखाद्या फेवरेबल मार्केट कंडिशन मध्ये किमती वाढवून प्रॉफिट कमवणे मला मान्य नाही. अवर ग्रेटेस्ट ऍसेट इज कस्टमर अफेक्शन हे त्यांनी त्यावेळेला स्पष्ट सांगितलं होतं. आणि याच्यात कळीचा मुद्दा हा आहे की ह्या त्यांच्या निर्णयाला सुद्धा टाटा म्हणजे JRD टाटांनी तेवढ्याच समर्थपणे त्यांना सपोर्ट केलं होतं.
ग्रुप चेअर म्हणून जे.आर.डी. टाटांनी सहज सांगू शकले असते की नाही, आम्हाला जास्त प्रॉफिट महत्वाचं आहे. जसं आज आपण बघतो, केवळ प्रॉफिट करता म्हणून वाटेल त्या थराला जाणाऱ्या आपल्याकडे उद्योग समूह आहेत आणि आपल्याकडे ती एक्झाम्पल्स आहेत. पण एक असं एक्झाम्पल सुद्धा आपल्याकडे आहे आणि जे आपण आदर्श म्हणून समोर धरलं पाहिजे ते हे की मॅनेजिंग डायरेक्टर ऑफ कंपनी सेज की उत्पादन क्षमतेने किंवा आमची प्रोडक्टिव्हिटी वाढवून आम्ही प्रॉफिट कमवू, आणि किंमत वाढवून आम्ही प्रॉफिट कमवणार नाही. आणि त्याला तेवढ्याच समर्थपणे चेअरमनने दिलेला सपोर्ट एक एक्झाम्पल, म्हणजे प्रिन्सिपल्स और बिझनेस व्हॅल्यूज काय असतात याचं हे एक एक्झाम्पल आहे. आणि आता कोणीतरी कॉमेंट दिली होती, यस. सो ही सुद्धा एक म्हणजे सेन्सिटिव्हिटी काय असते किंवा आपल्या लिडर्स बद्दल असलेला रिस्पेक्ट काय असतो, आणि तो त्याच्याकरता तुम्हाला मोठी भाषणं द्यायची गरज नाही किंवा तुम्हाला असं काही पुतळे उभारायची गरज नाही किंवा इन्स्टिट्यूट सुद्धा उभारायची गरज नाही. पण तुमच्या त्या ऍक्शन्स मधनं तुम्ही दाखवून देता, आणि टाटा मोटर्सने एक्झॅक्टली तेच केलं. जेव्हा त्यांनी त्यांची पहिली जीप किंवा क्रॉस ओव्हर व्हेकल, वेन टाटा मोटर लॉन्च्ड इज फर्स्ट क्रॉस ओव्हर व्हेकल इन इंडियन मार्केट, इट वॉज नेम्ड एज टाटा सुमो. आणि बऱ्याच वेळेला लोकांना तर काही वर्षापूर्वी सुद्धा माहित नव्हतं की टाटा सुमो, म्हणजे सुमो हे नाव कशामुळे. मेनी पीपल हॅव रेझोनेटेड इट टू सुमो जॅपनीज रेसलर्स. ऍक्च्युअली सुमो इज इट हॅज कम फ्रॉम दी फर्स्ट लीडर ऑफ टाटा मोटर्स, सुमन मुळगावकर. त्यांच्या इनिशियल्स मधनं हे आलेलं नाव आहे टाटा सुमो, आणि इट वॉज गिवन इन हिज मेमरी बाय टाटा मोटर्स. So these are the values that the group carries and respect for its leaders that the group has, and it shows in actions. कोणाला टाटा मोटर्सनी कधी पब्लिकली कुठल्याही त्यांच्या ऍडव्हर्टाईज मध्ये किंवा इव्हन प्रोडक्ट लॉन्च करताना पण कधी पब्लिकली ते सांगितलं नव्हतं. इट वॉज नोन टू टाटा एम्प्लॉईज, इट वॉज नोन टू टाटा मोटर, अँड दॅट वॉज सफिशियंट. इट वॉज नेव्हर सपोज टू बी मार्केटेड. आणि ते त्यांनी आतापर्यंत, म्हणजे इट हॅज ऑलवेज बीन केप्ट लाईक दॅट. सुमन मुळगावकरांची अजून एक अत्यंत प्रेरणादायी अशी एक गोष्ट जी या गोष्टीमध्ये म्हणजे हरीश भटांनी सांगितली आहे की जेव्हा टाटा मोटर्सचा पुण्यामध्ये त्यांनी प्लांट बांधला, त्यावेळेला तो प्लांट बांधताना त्यांनी एक सांगितलं एका जागेमध्ये की इथे आर्टिफिशियल लेक बनवायचा आहे आणि त्याच्या आजूबाजूला प्रचंड, म्हणजे त्याच्या आजूबाजूला झाडी लावायची आहे. सो त्यावेळेला त्यांनी त्याच्यावर 15 लाख रुपये, म्हणजे 1950 दशकामध्ये त्यांनी हा प्लांट बांधताना त्याच्यावर 15 लाख रुपये खर्च केले होते, आणि त्याबद्दल बऱ्याच प्रमाणात पेपरमध्ये वगैरे पण टीका झाली होती. पण नंतर ऍक्च्युली त्याच्यानंतर जे आत्ताच्या कंडिशनमध्ये त्या लेकमधून जवळजवळ 60 मिलियन गॅलन्स ऑफ वॉटर इच इयर सेव्ह होतं, आणि जवळजवळ 1.5 लाख झाडं त्या कॅम्पसमध्ये जी जगवलेली आहेत ती पूर्णपणे त्या लेकच्या पाण्यावर जगवलेली आहेत. आणि त्याच्याबद्दल जे.आर.डी. टाटांनी लिहिलेलं आहे की the best thing about this initiative is we did not have to create a lake and plant the trees to produce a truck, but we did that. And what I am most proud about is not the making of a steel or truck, but our social concerns. So, and it says all. It says all about us, about Tata's leadership, and about Tata's vision, and about Tata values. So, the Tata way of life is a very popular term in the management circle of Tatas. So, Tata way of life, this is one of the examples of Tata way of life. So,
त्यानंतर सुद्धा याच्यामध्ये अजून काही काही गोष्टी आहेत की ज्याच्यामधून हाऊ पीपल हॅव टेकन इन्स्पिरेशन. सो कल्पना चावलाची एक स्टोरी आहे की हाऊ कल्पना चावला वॉज इन्स्पायर्ड बाय जे.आर.डी. टाटा. सो जे.आर.डी. टाटा सगळ्यांनाच माहिती आहे की ही वॉज द फर्स्ट पायलट फ्रॉम इंडिया हू फ्ल्यू दी प्लेन कराचीमधून मुंबईपर्यंत ते स्वतः घेऊन आले होते. आणि त्याच्यानंतर 50 वर्षांनी ते सेलिब्रेट करण्याकरता 1982 मध्ये सुद्धा त्यांनी सेम फ्लाईट जर्नी परत एकदा केली होती. सो कल्पना चावला त्यावेळेला शिकत होती गुजरातमध्ये, अँड शी सॉ दॅट इन न्यूजपेपर, आणि तिने त्याच्यामधनं इन्स्पिरेशन घेतलं आणि त्यावेळेला ठरवलं की मला सुद्धा पायलट व्हायचंय आणि मला सुद्धा स्पेसमध्ये जायचंय. ओके, सो इफ शी वेंट वन स्टेप अबोव व्हॉट टाटाज डीड, आणि तिने त्यावेळेला तिथनं इन्स्पिरेशन घेतलं आणि त्या वेळेचे जी पेपर कटिंग होतं फोटो सकट आलेलं ते तिने जपून ठेवलं होतं. अँड शी टूक इट विथ हर जेव्हा ती US ला गेली. तिथे सुद्धा तिने तेवढंच ते जपून ठेवलं होतं, ते इन्स्पिरेशनल, ट्रुली इन्स्पिरेशनल पेपर कटिंग. आणि नंतर जेव्हा ती पहिल्यांदा नासातर्फे शी वेंट इन टू स्पेस, शी टूक इट विथ हर, आणि तिने ते दाखवलं पण होतं त्यावेळेला की दिस इज माय इन्स्पिरेशन म्हणून. त्यावेळेला तिने पेपर त्याचे कोण सुद्धा आलेलं आहे की कल्पना चावला विथ दॅट कटिंग ऑफ जे.आर.डी. टाटा's photo besides the aeroplane. So how people have taken inspiration from Tata's, and how they have changed their life and how they have contributed to the better cause of humanity. याचं एक ते अजून एक एक्झाम्पल आहे कल्पना चावला आणि तिचं इन्स्पिरेशन. सो त्याच्याबद्दलची सुद्धा स्टोरी या पुस्तकामध्ये आहे आणि ती खूप छान पद्धतीने नरेट केलेली आहे हरीश भटांनी. Indica is a very proud moment in all of us lives. Probably Indian automobile industry got changed and got inspired by the fact that Tata Indica, the first, म्हणजे भारतामध्ये बनवली गेलेली, भारतामध्ये डिझाईन केली गेलेली पहिली कार. आणि त्याच्याबद्दलची सुद्धा स्टोरी आहे याच्यामध्ये की रतन टाटांनी त्यावेळेला जेव्हा बघितलं की आपण स्पेसमध्ये जाऊ शकतो, इस्रोने त्यावेळेला स्पेसमध्ये आपल्या रॉकेटने उपग्रह स्पेसमध्ये सोडले होते, तर आपण स्पेसमध्ये जाऊ शकतो, आपले इंजिनियर्स जर का तेवढं काम करू शकतात तर मग भारतामध्ये कार का नाही बनू शकत. आणि इफ यू सी की सगळे ग्रेट इंडस्ट्रियल नेशन्स आहेत, एव्हरी नेशन मध्ये त्यांची स्वतःची ऑटोमोबाईल कंपनी आहे, आणि ऑटोमोबाईल इंडस्ट्री हॅज ट्रिमेंडस कॉन्ट्रीब्युशन इन द ग्रोथ ऑफ दोज इंडस्ट्रियल नेशन्स. कारण की त्याच्यामध्ये लागणारं जे इंजिनिअरिंग आहे आणि त्याच्यामध्ये लागणारी जी टेक्नॉलॉजी आहे, दॅट डेव्हलपमेंट दॅट सपोर्ट्स द डेव्हलपमेंट ऑफ so many industries, and that technology and the engineering that requires so much such a knowledge and such expertise, automatically several other sub industries gets created आणि त्याच्यामधनं नेशनची ग्रोथ होते. सो फॉर एक्झाम्पल जर्मनीमध्ये तर मर्सिडीज बेन्झ, डायमंड क्रायसलर, सो मेनी एक्झाम्पल्स आर देअर. कोरियामध्ये वी नो हुंडई, जपानमध्ये वी नो टोयोटा, मित्सुबिशी, सुझुकी, होंडा, किंवा अमेरिकेमध्ये जर्मन मोटर्स, फोर्ड, ऑल ब्रिटनमध्ये जॅग्वार. ऑल दीज आर ग्रेट ऑटोमोबाईल कंपनीज आणि दे मेड ग्रेट कार्स, आणि त्याच्यामधनं दीज नेशन्स हॅव बिकम ग्रेट इंडस्ट्रियल नेशन्स. सो हे जेव्हा रतन टाटांनी बघितलं त्यावेळेला what he said is that we will also make a car with the same size, the ambassador's internal dimensions, the price of Maruti 800, and running at the cost of diesel. So जेव्हा त्यांनी हे डिक्लेअर केलं त्यावेळेला बऱ्याच जणांनी त्यांना वेड्यात काढलेलं आणि बऱ्याच जणांनी चट्टा पण केली होती. पण अल्टिमेटली टाटा इंडिका बिकेम अ रियालिटी. आणि
it also made all the, it also passed on all the parameters that Mr. Tata had set for it. So it was the most spacious car in its category. It was the uh, price competitive, not exactly Maruti 800, but it was the price competitive to Maruti Zen, and it was running on both diesel and petrol. So it passed all the parameters that Tata had set for its car. आणि त्याच्यामध्ये सुद्धा how Tata Motor engineers have helped in saving the money, त्याचं सुद्धा एक्झाम्पल्स आहेत. सर्च ऑल ओव्हर दी वर्ल्ड, कारण की नवीन ऑटोमोबाईल प्लांट त्यावेळेला उभारायचा तर जवळजवळ 10,000 कोटी रुपयाचा खर्च होता, म्हणजे $2 बिलियन त्यावेळेच्या याच्यामध्ये. सो आता बघायला गेलं तर इट विल बी $20,000. सो टू सेव्ह दी कॉस्ट दे सर्च ऑल ओव्हर दी वर्ल्ड, आणि त्यांना एक ऑस्ट्रेलियामध्ये जुना मोटर प्लांट मिळाला जो बंद होता. सो इट वॉज परचेस्ड फॉर 20% ऑफ दी ओरिजिनल कॉस्ट, आणि संपूर्ण प्लांट तिकडे डिसेंबल करून तो पूर्णपणे भारतामध्ये आणून तसाच्या तसा उभा करण्याचे कौशल्य आपल्या इंजिनियर्सने, टाटा मोटर्सच्या इंजिनियर्सने दाखवलं. अँड दॅट्स हाऊ इट वॉज पॉसिबल टू क्रिएट अ कार ॲट सच अ लो कॉस्ट, अँड देन इट बिकम अ इंडस्ट्री स्टँडर्ड, अँड दॅट इज हाऊ later Mahindra also took an inspiration, and Mahindra Scorpio was designed. So these are all the after effects of that inspiration. Okay, so Tata Indica definitely inspired a generation of engineers. It inspired new India in its own way. And अशा बरेच इंजिनियर्स असतील, बऱ्याच कंपनीज असतील की ज्यांनी याच्यामधनं इन्स्पिरेशन घेऊन दे वुड हॅव क्रिएटेड वंडरफुल प्रोडक्ट्स, आणि जे आज आपण अभिमानाने सांगतो की इट्स मेड इन इंडिया. सो टाटा इंडिका इज वन ऑफ द एक्झाम्पल्स ऑफ दॅट. आणि अनदर एक्झाम्पल इन दिस ऑल्सो इज की वाय these leaders are great leaders. Just because Ratan Tata was in the generation of Tatas, he was not a great leader or visionary because of that. Just a simple example आहे याच स्टोरीमध्ये की जेव्हा ऍक्च्युली टाटा मोटर वॉज म्हणजे इंडिका वॉज गेटिंग मॅन्युफॅक्चर्ड, तर त्यावेळेला त्यांनी त्या प्लांटला व्हिजिट केली होती. अँड देन ही ऑब्झर्व की काही असेंब्ली करताना, काही पार्ट्स असेंबल करताना वर्कर, जो असेंब्ली वर्कर आहे, ही हॅज टू बेंड couple of times, and then he did a calculation की जर का त्याला couple of times जर का एका कार करता बेंड व्हावं लागत असेल तर दिवसभरामध्ये जवळजवळ 600 वेळा त्याला बेंड व्हावं लागेल इन हिज ड्युटी. And then he asked a question to the line manager ki, are you expecting the worker to bend 600 times in a day, and then are you expecting him to continue throughout his life creating the car? Okay, so then त्या क्वेश्चनवरनं इन्स्पिरेशन घेऊन टाटा मोटर इंजिनियर्स वेंट बॅक अँड दे डिझाईन्ड अ सेमी ऑटोमॅटिक असेंब्ली, त्याच्यामध्ये वर्कर डिडंट हॅव टू बेंड. अँड अजूनही म्हणजे जे वर्कर्स टाटा इंडिकाच्या असेंब्ली लाईनवर होते, अँड दोज हू वेर वर्किंग ॲट दॅट टाइम, दे प्राऊडली रिकॉल दॅट मुवमेंट अँड दे थँक रतन टाटा फॉर दॅट. So these are the small observations, not necessarily any. Ratan Tata could have easily, observed that and without passing any comment could have, gone ahead. But he thought about the worker conditions. He thought about what they will be going through. He thought about, sustainability of that, and he inspired his engineering team to come with a solution. So that's one of the great examples of why he is also such a visionary leader. या अशा सगळ्या स्मॉल अँटीडोट्स आणि अशा छोट्या छोट्या गोष्टी या बुकमध्ये आपल्याला वाचायला मिळतात. अँड दॅट्स वाय इट बिकम्स रिअली इंटरेस्टिंग, अँड दॅट्स वाय इट बिकम्स व्हेरी व्हेरी इन्स्पिरेशनल ऑल्सो. ओके, की आपण अशा छोट्या छोट्या गोष्टींमधून सुद्धा खूप काही शिकू शकतो आणि खूप काही अंमलात आणू शकतो.
अगेन म्हणजे टाटा इज नॉट ओनली अबाउट टाटा मोटर्स किंवा टाटा स्टील किंवा TCS, तर हे आता रिसेंट आहे. पण त्याच्यापेक्षा आधी टाटाच्या काही ज्या कंपन्या आहेत की ज्यांनी टाटा ग्रुप हा ऍक्च्युली उभा केला, त्याच्यामध्ये ऑल्सो वन ऑफ द नेम इज टाटा हायड्रो पॉवर. आणि टाटा हायड्रो पॉवरची गोष्ट सुद्धा अशी आहे की त्यावेळेला 90s मध्ये, 19th सेंचुरीच्या सुरुवातीला जमशेदजी टाटा लोणावळा किंवा त्या इकडच्या आपण म्हणू शकतो की त्या घाटामध्ये किंवा त्या डोंगरांमध्ये गेले होते. आणि ते दिवस आपल्या सुदैवाने म्हणा की ते दिवस पावसाचे होते आणि प्रचंड पाऊस पडत होता. तर ते बघून त्यांनी एक प्रश्न केला की एवढा पाऊस पडतोय, एवढं प्रचंड पाणी आहे, पण आपण ते सगळं पाणी वाहून जात आहे, तर आपण काहीच उपयोग करू शकत नाही. आणि त्या विचारातून ऍक्च्युली टाटा मोटर्सचे जे इथले आय थिंक वावदनचा जो प्लांट आहे तो म्हणजे वाळवंट म्हणून त्याला आपल्याला जो इव्हन रेल्वेने जाताना आपल्याला तो जो डॅम दिसतो टाटा पॉवरचा, व त्या डॅमची आयडिया त्यांच्या मनात त्यावेळेला आली. आणि म्हणजे त्यावेळेची एक गोष्ट लक्षात घ्या की आता आपल्याकडे जसे टॅलेंट उपलब्ध आहे किंवा प्रचंड प्रमाणामध्ये इंजिनियर्स उपलब्ध आहेत, एक्सपर्टीज आहेत, पण आपण त्यावेळेचा विचार करतोय ज्या वेळेला भारतामध्ये शिक्षण संस्था सुद्धा नव्हत्या आणि ज्या वेळेला इंजिनियर्स सुद्धा अस्तित्वात नव्हते. त्यावेळेला त्यांनी ही कल्पना मनामध्ये घेतली आणि ही रिच्ड आउट टू दी बेस्ट हायड्रॉलिक्स इंजिनियर्स आणि बेस्ट इंजिनियर्स ज्यांनी डॅम बनवले होते आधी ब्रिटनमध्ये किंवा बाहेर. त्या इंजिनियर्सना ही कॉल देम इन इंडिया आणि त्यांच्याकडनं तो अख्खा डॅम त्यांनी बनवून घेतला. सो ही जी गोष्ट आहे की तो नुसता बनवला नाही, त्याच्यामधनं वापरलं जाणारं जे पाणी आहे ते संपूर्ण दरीमधून पाईपच्या मार्गाने त्यांनी खोपोलीला त्यांच्या पॉवर स्टेशन मध्ये घेऊन आले. पॉवर स्टेशन मध्ये ते जनरेटर्स इन्स्टॉल केले होते, ज्याच्यामध्ये त्या पाण्याच्या फोर्सच्या मदतीने त्याच्यातनं त्या जनरेटर्स किंवा आपण त्यांना संयंत्र म्हणतो त्यांनी ते वीज निर्मिती सुरू केली. आणि ती वीज खोपोलीपासून आता जिथे आपण वडाळा म्हणतो तिथे सबस्टेशन होतं तिथपर्यंत ती वीज वाहून आणली. आणि अख्ख्या मुंबईच्या ज्या मिल्स होत्या त्या मिल्सना विद्युत पुरवठा चालू केला, कारण की चीप प्रमाणामध्ये जर का विद्युत पुरवठा मिळाला त्या कापड गिरण्यांना, तर जास्त प्रमाणात कापड निर्मिती चालू होईल, जास्त प्रमाणात रोजगार निर्माण होईल आणि जास्त प्रमाणामध्ये निर्यात होईल आणि त्याच्यामधनं अजून इंडस्ट्रियलायझेशन येईल या देशामध्ये. ही संपूर्ण विचारधारा होती त्याच्या मागे, संपूर्ण हा प्रकल्प करायची. याच्यामध्ये हेही प्रॉफिट किंवा त्याच्यामधनं येणारं उत्पन्न हा विचारच नव्हता. आणि जमशेदजी टाटानी सुरू केलेली ही आयडिया दुर्दैवाने जेव्हा हा प्रकल्प पूर्ण झाला तेव्हा ते तिथे नव्हते. पण दोराबजी टाटा जे जमशेदजी टाटांचे मोठे मुलगे, त्यांनी हा संपूर्ण प्रकल्प पूर्ण केला. आणि त्यावेळेला जे मुंबईचे जे गव्हर्नर होते त्यांनी त्यावेळेला दोराबजी टाटांना सांगितलं होतं की आज तर का इथे तुमचे वडील असते, वुड हॅव बीन रिअली प्राऊड ऑफ हिज अकॉम्प्लिशमेंट्स अँड what he has achieved for his nation. Generations will remember him for that. सो ही जी विचारधारा आहे ती विचारधारा संपूर्ण टाटा ग्रुपच्या प्रोसेसमध्ये जेव्हा कुठलाही नवीन बिझनेस उभा करताना किंवा कुठलीही नवीन गोष्ट करताना सगळ्यात पहिल्यांदा ही विचारधारा आहे की हाऊ द नेशन विल बी बेनिफिटेड आउट ऑफ दिस, और हाऊ द कम्युनिटी विल बी बेनिफिटेड आउट ऑफ दिस, अँड नॉट द प्रॉफिट. सो जेव्हा आम्ही टाटा ग्रुपचं जेव्हा आम्ही इंट्रोडक्शन देतो वेगवेगळ्या कस्टमर्सना,
त्यामध्ये एक स्लाइड जी असते ती पहिल्यांदा टाटा ग्रुपचं स्ट्रक्चर कसं आहे आणि हाऊ व्हॉट इज द टाटा ग्रुप इज ऑल अबाउट. सो टाटा इज tremendously respected name in all over the world. Okay, so there is no industrial organization which doesn't know Tata. Okay, तरी सुद्धा लोकांना बरीच क्युरिओसिटी असते. So when they hear and when we also proudly say ki Tata Group is owned by Tata Trust, the holding company of Tata Group, that is Tata Sons, 66% owned by Tata Trust. So there are three major Tata Trusts जे own करतात Tata Sons ला. Okay, 66%. So whatever profit that Tata Sons earns or all the Tata companies earns and they pass it on to Tata Sons, 66% of that goes back to Tata Trusts, and through Tata Trust that whole profit goes to the community in various forms: educational institutes, hospitals, lot of social causes, lot of scholarships. प्रचंड प्रमाणामध्ये हा जो पैसा आहे हा संपूर्णपणे समाजाकरताच वापरला जातो. That is the structure of this group, and that is why this group is still carries so much of respect in the minds of Indians as well as in minds of so many business leaders all over the world. Okay. अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे बऱ्याच जणांना आपल्याला माहिती नसेल कदाचित, पण इम्प्रेस मिल्स नागपूरमध्ये जी आहे ती इट वॉज द फर्स्ट व्हेंचर. जमशेदजी टाटांचं पहिलं आपण म्हणू शकतो पहिला उद्योग जो त्यांनी चालू केला तर इम्प्रेस मिल्स त्यांनी नागपूरमध्ये उभी केली. आणि थ्रू इम्प्रेस मिल्स त्यांनी विदर्भामध्ये संपूर्णपणे कापड, आज आपण म्हणतो की विदर्भामध्ये जो कापूस निर्माण होतो प्रचंड प्रमाणामध्ये, पण त्याची सुरुवात आणि म्हणजे त्याच्याकरता जे एफर्ट्स आहेत ते इम्प्रेस मिलच्या माध्यमातून झालेले आहेत. आणि इम्प्रेस मिल ही फक्त तेवढ्याकरता माइलस्टोन नाहीये, तर 1890च्या दशकामध्ये जेव्हा आपल्या देशामध्ये उद्योगच नव्हते, पण त्या काळामध्ये प्रॉव्हिडंट फंड ही कन्सेप्ट, त्याच्यानंतर अपघाती विमा ही कन्सेप्ट, किंवा इवन क्रशेस, म्हणजे क्रशेस आता आपण म्हणतो पण म्हणजे लहान मुलांना सांभाळण्याची जागा आणि त्याच्याकरता लहान मुलांना सांभाळण्याकरता तिथे कंपनीतर्फे दिलेल्या सुविधा, ह्या सगळ्या गोष्टी इम्प्रेस मिल मधनं चालू झालेल्या आहेत. सो इम्प्रेस मिल इज नॉट ओनली अबाउट स्टार्टिंग द इंडस्ट्रियलायझेशन इन इंडिया, पण बेस्ट HR प्रॅक्टिसेस हॅव स्टार्टेड फ्रॉम इम्प्रेस मिल्स. आणि ह्याच HR प्रॅक्टिसेस पुढे टाटा कंपनीजनी त्यांच्या इकडे चालू केल्या. पण I mean, we need to admire the vision of the person की बिझनेस चालू केला, प्रॉफिटेबल पण आहे, पण ही ऑल्सो इन्शुअर्ड दॅट जे एम्प्लॉईज आहेत जे तिथे काम करतायत त्यांचं वेलबिंग आणि त्यांची म्हणजे खऱ्या अर्थाने काळजी घेणं, की तिथे येणाऱ्या बायका, त्या बायका जर का त्यांच्या मुलांना घरी सोडून येत असतील तर त्यांना ते म्हणजे कामावर लक्ष देणं कितपत शक्य आहे, किंवा त्यांना कामावर येणं पण शक्य होणार नाही जर का त्या मुलांपासून, त्यांच्या लहान मुलांपासून लांब राहिल्या. सो त्याच्याकरता क्रश करणे, किंवा त्यावेळेला टाटाजनी तिथे त्यांच्या इम्प्रेस मिलमध्ये काम करणाऱ्या बायकांकरता 2 महिन्याची भरपगारी मॅटर्निटी लिव्ह चालू केली होती इन 1890s. सो I mean, we can admire the vision of the person and his contribution in the HR practices also. Industrialization, why Tatas are so successful is not because of the just because they were there in the right time. It's not that way. It's the values that are driving this whole group, and the vision of its founders, which has been carried forward by the leadership. या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये फार महत्वाच्या आहेत. आणि ह्या अशा गोष्टी या हरीश भटांच्या पुस्तकांमधनं खूप प्रॉमिनंटली समोर येतात.
and being a great Tata leader he is, त्यांनी त्या तेवढ्याच समर्थपणे आपल्यासमोर मांडलेल्या पण आहेत. and that makes this book really different than other Tata books. So एक आहे. त्याच्यानंतर मेहरजी टाटा, शी वॉज दी आपण म्हणू शकतो म्हणजे दोरबजी टाटांची वाईफ, सो जमशेदजी टाटांची सून. सो मेहरजी टाटा, she has her own contribution in the formation of Tata Group. सो ते त्यांच्याबद्दलची पण एक आठवण आहे याच्यामध्ये की जेव्हा फर्स्ट वर्ल्ड वॉर चालू झालं 1910च्या दशकामध्ये, त्यावेळेला सगळीकडे जागतिक मंदी प्रचंड प्रमाणात आली आणि टाटा स्टील वॉज ऑल्सो ऑलमोस्ट ऑन वर्ज ऑफ कोलॅप्स. म्हणजे दोरबजी टाटांना असं तार आली की म्हणजे कंपनीतल्या कामगारांचे पगार द्यायला पण आता पैसे नाहीयेत, तर काय करता येईल. त्यावेळेला दोरबजी टाटांनी त्यांचं संपूर्ण पर्सनल वेल्थ त्यांनी गहाण ठेवली, त्यांची संपूर्ण पर्सनल वेल्थ. सो त्यावेळेला ती एक कोटी किमतीची होती. सो म्हणजे आता 1,000 कोटी आपण म्हणू शकतो. सो ती संपूर्णपणे त्यांनी गहाण ठेवली. त्या 1 कोटीमधनं संपूर्ण सगळ्या कामगारांचे पगार कंपनी भागवू शकली. म्हणजे कंपनी तो संपूर्ण 1 वर्ष जे युद्ध अत्यंत महत्वाचं होतं, टाटा स्टील कुड सर्व्हाइव्ह विथ दॅट मनी अँड लेटर ऑन अगेन इट वेंट बॅक टू प्रॉस्पेरिटी. ती एक वेगळी स्टोरी आहे. पण वेन टाटा स्टील वेंट बॅक टू प्रॉस्पेरिटी, अनफॉर्च्युनेटली दोन्ही मेहरजी टाटा आणि दोरबजी टाटा दोघेही त्यावेळेला जिवंत नव्हते. पण त्यांनी त्यांची संपूर्ण संपत्ती त्याच्या आधीच दोरबजी टाटा ट्रस्टला दान केली होती. तर या संपत्तीमध्ये मेहरजी टाटांचा एक हिरा होता, विच इज सपोज टू बी दी मोस्ट ब्युटिफुल डायमंड, आणि जो दोरबजी टाटांनी त्यांना पर्सनली भेट केला होता. सो त्यावेळेला त्यांनी 1 लाख पाऊंडला तो विकत घेतला होता त्यांच्यासाठी, आणि ही हॅज गिफ्टेड इट टू हर अँड इट वॉज ऑल्सो इन्शुअर्ड. सो त्यावेळेला गमतीने नोंद पण आहे म्हणजे त्याची, की गमतीने दोरबजी टाटा सांगायचे की जेव्हा जेव्हा मेहरजी टाटा तो घालण्याकरता बँकेच्या लॉकरमधनं बाहेर काढतात, त्यावेळेला बँक त्यांना 200 पाऊंडचा फाईन करायची. सो बिकॉज it is insured, and then if it gets lost, then it's a loss to bank. So 200 पाऊंडचा त्यांना दरवेळेला फाईन भरावा लागायचा जेव्हा जेव्हा मेहरजी टाटा बाहेर काढायचे. पण दॅट डायमंड, विदाउट अ सेकंड थॉट, she gave it to दोरबजी टाटा गहाण ठेवण्याकरता, to save the Tata Steels, and that's a great contribution from her in the survival of Tata Group. Okay, and unfortunately Meherji Tata, she died in around 1920 because of the leukemia, and Dorabji Tata died in 1921. So त्या पिरियड मध्ये त्याच्यानंतर दोरबजी टाटा ट्रस्ट डिसाइडेड टू बिल्ड अ मेमोरियल हॉस्पिटल, आणि दॅट इज दी टाटा मेमोरियल कॅन्सर हॉस्पिटल दॅट वी नो. सो त्या हॉस्पिटलच्या याच्याकरता सुद्धा म्हणजे जी नेसेसरी टेक्नॉलॉजी आहे त्याच्या उपचारांकरता, तसं हॉस्पिटल बांधण्याची जी टेक्नॉलॉजी ती सुद्धा आपल्याकडे त्या काळामध्ये नव्हती. सो Tata's got people from all over the world, consultants, architects, and then doctors, आणि त्यांच्या मदतीने the hospital started around 1925, 1926, and नंतर ते it went into its own campus. आता म्हणजे आता जी टाटा मेमोरियलची बिल्डिंग आहे तिथे. So it was still now the Tata Memorial Hospital actually is run by Department of Atomic Energy, Government of India, and the fact is that it is established, and it is still funded by Tata's trusts, and
इट इज दी टाटा मेमोरियल रिसर्च सेंटर म्हणूनच त्याला अजूनही मानलं जातं. टाटा डोंट रन इट, बट टाटा स्टील सपोर्ट इट. ओके, सो दॅट इज अनदर ग्रेट कॉन्ट्रीब्युशन फ्रॉम टाटास टू दी नेशन. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की टाटा मेमोरियलचं काय कॉन्ट्रीब्युशन आहे इन दी नेशन, आणि हाऊ इट हॅज एक्सपांडेड इन टू नाव. कलकत्त्यामध्ये त्यांचं एक सेपरेट हॉस्पिटल आहे, खारघरला सेपरेट हॉस्पिटल आहे, अँड नाव अजून एक मोठं हॉस्पिटल उभं राहत आहे महाराष्ट्रामध्ये. सो ट्रिमेंडस कॉन्ट्रीब्युशन फॉर वेलबिंग ऑफ द नेशन. सो त्याच्याबद्दलची सुद्धा स्टोरी आपल्याला याच्यामध्ये बघायला मिळते. टाटा इन्स्टिट्यूट ऑफ फंडामेंटल रिसर्चची सुद्धा एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. आय थिंक आता आपण टुवर्ड्स एंडच आहोत, सो जस्ट मेन्शन इट. मेहरजी टाटांचे नेफ्यू, ओके, सो शी वॉज ऑल्सो फ्रॉम ग्रेट पारसी फॅमिली, आणि त्यांच्या नेफ्यूने जे टाटांना लेटर लिहिलं की या देशामध्ये फिजिक्स रिसर्च करणाऱ्यांना काही जास्त ऑपॉर्च्युनिटीज नाही आहेत, आणि मी केम्ब्रिज किंवा बाहेरच्या युनिव्हर्सिटीजच्या ऑफर्स रिजेक्ट करून आपल्या देशामध्ये काहीतरी करण्याकरता म्हणून परत आलोय, पण इथे मला काही करण्यासारखं दिसत नाहीये, आणि माझ्याकडे एक प्लॅन आहे, अँड आय वॉन्ट टाटास टू सपोर्ट दॅट. सो जे टाटांनी देन त्यांना लेटर लिहिलं की टाटा डेफिनेटली अशा नोबेल कॉजेसला नेहमीच सपोर्ट करतात, सो तुमचा प्लॅन काय असेल तर तुम्ही घेऊन या म्हणून. द नेफ्यू इज नोन अदर दॅन होमी भाभा. सो होमी भाभांनी त्यांचा प्लॅन टाटाजना प्रेझेंट केला, अँड टाटा फंडेड दॅट प्लॅन, आणि दॅट इज हाऊ टाटा इन्स्टिट्यूट ऑफ फंडामेंटल रिसर्च वॉज बॉर्न. आणि it was totally funded by Tata's initially, and then Government of India took it over. And the TIFR is a Government of India body, but Tatas are still on the governing body of the institute. So there is still some way Tatas are still contributing to that. And the fact is, a young bright scientist writes to J.R.D. Tata, and J.R.D. Tata positively supports that. And that is how TIFR is born. आणि वी ऑल नो की TIFRचं आपल्या देशाच्या प्रगतीमध्ये काय कॉन्ट्रीब्युशन आहे. आवर न्यूक्लिअर प्रोग्राम्स, आवर न्यूक्लिअर एनर्जी, आवर म्हणजे स्वायत्तता आपण जी म्हणतो, जी त्याच्यामध्ये आपल्या न्यूक्लिअर पॉवरचं खूप प्रचंड प्रमाणामध्ये योगदान आहे, चायनाच्या अगेन्स्ट म्हणा किंवा पाकिस्तानच्या अगेन्स्ट. TIFR has a tremendous contribution to that, and we should be grateful for Tata's supporting that idea. Similarly, the inspiring stories are how Tetley tea was acquired by Tata's, how Titan was born. Titan company was also like interesting. It was a joint venture between Tamil Nadu government and Tata's. Basically, it was a liability on Tata's to start the business in Tamil Nadu so that there can be employment in Tamil Nadu. And Titan was basically created. Basically, it will create the wristwatches. आणि रिस्ट वॉचेस सुद्धा नॉट मेकॅनिकल रिस्ट वॉचेस, बिकॉज त्यावेळेला HMT वॉज गव्हर्नमेंट कंपनी जी मेकॅनिकल वॉचेस बनवत होते, अँड टायटन डिडंट वॉन्टेड टू एंटर इन टू दॅट. सो गॉड्स वॉचेस बनवायचा डिसिजन त्यावेळेला झालेला, आणि रिक्वायर्ड मॅनपॉवर त्यावेळेला तिथे तमिळनाडूमध्ये नव्हती. सो झेरेक्स देसाई, फर्स्ट MD ऑफ टायटन, त्यांनी काय केलं असेल तर ही वेंट टू दी रुरल डिस्ट्रिक्ट्स ऑफ तमिळनाडू. तिथल्या स्कूल्समध्ये गेले त्यांनी, आणि तिथल्या प्रिन्सिपल्सना भेटले सगळ्या, आणि त्यांना सांगितलं की तुमच्याकडे जे ब्राईट स्टुडंट्स आहेत, जे इकॉनॉमिकली वीकर सेक्शन्स मधून आहेत, जे पुढे शिकू शकत नाहीत, असे 10वी पास झालेल्या सगळ्या स्टुडंट्सची मला लिस्ट पाहिजे. अँड ही इन्व्हायटेड ऑल दोज स्टुडंट्स. नाऊ इमॅजिन करा, 1980s मधली गोष्ट आहे. सो obviously parents सुद्धा त्याच्यामध्ये he invited the students to a
प्लेस होसूर जे दुसरीकडे म्हणजे बेसिकली दो स्टुडंट्स नीड्स टू कम टू दॅट प्लेस, तिथे त्यांना राहायला पाहिजे, तिथे त्यांना ट्रेनिंग दिलं जाणार, सो दे हॅव टू स्टे देअर ओनली, गेट ट्रेंड, आणि मग त्यांना कंपनीमध्ये जॉब मिळणार. सो मुलांना तिथे पाठवायच्या आधी पॅरेंट्सना सुद्धा तेवढे विश्वास असला पाहिजे. पण टाटांचं नाव त्याच्यामुळे ऑब्व्हियसली बऱ्याच गोष्टी आपोआप सॉल्व्ह झाल्या. पण he took efforts, he convinced the parents, he convinced the students, he got them into Hosur. तिथे त्यांनी त्यांच्याकरता हॉस्टेल्स बांधली, त्यांच्याकरता राहायची सोय केली, आणि अल्टिमेटली संपूर्ण याच्यामधनं एक अख्खी त्यांनी तिथे सिटीज उभी केली होसूरमध्ये. आणि यू कॅन स्टील गो देअर. इट्स अ बिग सिटी लाईक जमशेदपूर जसं आहे तसंच इट्स अनदर सिटी क्रिएटेड बाय अ कंपनी. सो Titan has a great example in that. So not only तिथे अल्टिमेटली एक सिटी म्हटल्यावर बाकीच्या सगळ्या गोष्टी पण येतातच, हॉस्पिटल, स्कूल्स, एज्युकेशनल फॅसिलिटीज, एव्हरीथिंग, अँड एव्हरीथिंग वॉज डन बाय टायटन. आणि अजूनही तिकडे ती सिटी उभी आहे आणि टायटन कारखाना सुद्धा अजूनही तिथे आहे. सो दॅट इज अनदर ग्रेट एक्झाम्पल. सिमिलर एक्झाम्पल खुद्द JRD टाटांचं आहे की टाटा स्टील, हाऊ डिड इट हॅपन. त्याचं सुद्धा याच्यामध्ये एक इन्स्पायरेशनल स्टोरी आहे की JRD टाटांनी तेव्हा ठरवलं की आपण स्टील कंपनी उभी करायची इंडियामध्ये. अगेन विजन वॉज नॉट द प्रॉफिट, बट स्टील कंपनीच्या माध्यमातून या देशामध्ये इंडस्ट्रियलायझेशन आणण्याचा त्यांचा डिसिजन होता, आणि त्याकरता त्यांना स्टील कंपनी उभी करायची होती. सो ही वेंट टू न्यूयॉर्क, आणि ते तिथे न्यूयॉर्कमध्ये त्यावेळेचे सगळ्यात फेमस इंजिनिअरिंग कन्सल्टंट जे होते केनेडी, त्यांना भेटले. तो केनेडींनी टाटांचे सगळं म्हणणं ऐकून घेतलं आणि टाटांना सांगितलं की मी तुम्हाला कारखाना बांधून देईल, पण कारखाना बांधण्याकरता जी योग्य जागा आहे आणि जे योग्य मटेरियल आहे ते इंडियामध्ये कुठे मिळतं हे मला माहित नाही. सो तुम्हाला एकच इंजिनियर मदत करू शकतो, आणि त्यांनी त्या इंजिनियरचं नाव त्यांना सजेस्ट केलं. सो अँड JRD टाटा वेंट टू दॅट इंजिनियर, आणि त्या इंजिनियरनी म्हणजे त्यांची मेमरी लिहून ठेवलेली आहे. ही वॉज वर्ल्ड फेमस इंजिनियर, आणि यू कॅन इमॅजिन ही वॉज व्हेरी बिझी. सो त्या पर्सनॅलिटीला JRD टाटा जाऊन भेटले आणि त्यांनी सांगितलं त्याला की मला इंडियामध्ये कारखाना उभा करायचा आहे, आणि आय वॉन्ट यू टू कम टू इंडिया विथ मी. आणि त्यावेळेचं त्यांचं कॉन्फिडन्स, त्यावेळेचं त्यांचं व्यक्तिमत्व, त्यामुळे इंजिनियर एवढे भारावून गेले. He agreed. He came to India. He went to multiple places in India with JRD Tata आणि जमशेदजी टाटा, आणि अल्टिमेटली जमशेदपूरला तो प्लांट उभा राहिला. अँड नंतर सुद्धा ते इंडियामध्ये आले. त्या प्लांट मध्ये काही चुका असतील किंवा काही मदत पाहिजे असेल तर ती त्यांनी केली, आणि दॅट इज हाऊ टाटा स्टील वॉज बॉर्न. सो त्याच्या मेमरीमध्ये त्यांनी दिलंय की जमशेदजी टाटांच्या व्यक्तिमत्वामुळे मी एवढा भारावून गेलो की मला दुसरं काही सुचलंच नाही आहे, की नाही म्हणण्याचा प्रश्नच आला नाही. इंडिया काय आहे तोपर्यंत मी मॅपमध्ये कुठे बघितलं पण नव्हतं कुठे आहे इंडिया वर्ल्डमध्ये, मला नाव पण माहित नव्हतं. पण एक माणूस जो त्या स्वतःच्या देशाकरता इतक्या अधिकारवाणीने मला मदत मागायला आलाय, सो आय जस्ट कुडंट से नो. सो दॅट्स दी ट्रू इन्स्पिरेशनल स्टोरी. अँड कितीतरी वेळा मी स्वतः ती वाचलेली आहे, अँड आय ऑलवेज फाइंड इट व्हेरी टचिंग, व्हेरी इमोशनल टू माय हार्ट. आणि आय कॅन जस्ट इमॅजिन की what kind of personality Jamshedji Tata would be having, and how lucky the people would be to work with him in that time. I think was very झालेला, so I will stop. But, these are some of the examples that I gave you of Tatas, and some of the learnings that I had from this book, and some of the stories. But these are not all the stories that I narrated. There are 40 stories in this book, and each story is truly inspirational in its own merit. So I would request all of you to look at this book, read this book, and have it with you, to support you and inspire you throughout your life. धन्यवाद.
धन्यवाद सर. खूपच छान झालं सत्र आणि टाटांबद्दल अनेक गोष्टी ऐकलेल्या असतात. पण त्याबरोबरीनं त्यांच्याबद्दल हरीश भटांनी लिहिलेले जे उतारे सुद्धा तुम्ही कुणाला जर काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता किंवा आणखी काही सांगायचं असेल चर्चेसाठी आता तुम्ही काही विचारू शकता. आय थिंक कोणाला प्रश्न आहे असं मला वाटत नाही. नाही, मला एक जरा बोलायचं होतं. हॅलो. बोला बोला. नाही, मी शोधत होतो ॲक्च्युली ते हात वर करण्याचा सिम्बॉल शोधत होतो आधी. मला वाटलं दुसरं कोणी विचारेल. एनिवे मला विचारायचं होतं ह्याचं टाईम पिरियड जो तुम्ही म्हणालात घेतला आहे त्यांनी जमशेदजींच्या पासून किती कोणत्या वर्षापर्यंतच्या स्टोरीज आहेत म्हणजे? तरी जमशेदजींपासून ते 20चे आय मीन जस्ट बिफोर दी पॅन्डेमिक एवढा संपूर्ण टाइम पिरियड आहे. सो ऍक्च्युली या पुस्तकाची निर्मितीच पॅन्डेमिकच्या काळामध्ये झालेली आहे. ओके, सो हरीश भट स्टार्टेड रायटिंग दी स्टोरीज इन ऑनलाईन फॉर्म आणि इन पॅन्डेमिक बिकॉज ही थॉट की या अत्यंत निराशाजनक वातावरणामध्ये वी शुड हॅव समथिंग इन्स्पिरेशनल अँड पीपल शुड फाइंड समथिंग इन्स्पिरेशनल आणि त्या भावनेतनं त्यांनी या स्टोरीज लिहायला सुरुवात केली. अँड देन ही स्टार्टेड गेटिंग फीडबॅक की लोकांनी सांगायला सुरुवात केली की दिस इज म्हणजे आम्हाला हे खूपच आवडतंय आणि आम्हाला हे पुस्तक रूपामध्ये पण पाहिजे सो दॅट ते कधीही आम्ही पाहिजे तेव्हा वाचू शकू, आमच्या बरोबर राहू, म्हणजे या गोष्टी राहतील. आणि देन लॉट ऑफ मदर्स ऑल्सो रोटिंग की या गोष्टी आम्हाला आमच्या मुलांना वाचून दाखवायला खूप आवडतील आणि आम्ही जेव्हा त्यांना वाचून दाखवतोय तेव्हा वी कॅन सी आमची मुलं किती भारावून गेली आहेत किंवा आमची मुलं किती इन्स्पायर झाली आहेत. सो यू प्लीज कीप ऑन रायटिंग. सो त्यांनी जस्ट एक्सपेरिमेंटल बेसिसवर हे चालू केलं होतं अँड अल्टिमेटली ही एंडेड अप रायटिंग 40 इन्स्पिरेशनल स्टोरीज. सो दॅट्स दी स्टोरी बिहाइंड दी बर्थ ऑफ दिस बुक. आणि एक स्टोरी मध्यंतरी बऱ्याचदा ऐकली होती की पाकिस्तानला काही टाटा सुमो सप्लाय करायचं कॉन्ट्रॅक्ट त्यांना मिळणार होतं, रतन टाटाने ते रिजेक्ट केलं बिकॉज ऑफ इंडो पाक रिलेशन्सची बॅकग्राऊंड लक्षात घेऊन. हे बरोबर आहे का? म्हणजे हे असं काही म्हणजे असं काही या पुस्तकामध्ये त्या बाबतीत कुठलाच उल्लेख नाहीये. ओके. सो या पुस्तकाचं वैशिष्ट्य हे ना की म्हणजे आपण ज्या अफवा म्हणतो किंवा ज्या ऍक्च्युली बऱ्याच गोष्टी अशा आहेत की ज्या कानोकानी आलेल्या आहेत किंवा स्वतःच इमॅजिनेशन मधनं लोकांच्या इमॅजिनेशन मधनं सुद्धा निर्माण झाले आहेत. आपण ज्याला व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी म्हणतो, राईट? सो त्यापासून हे पुस्तक संपूर्णपणे लांब आहे. इट्स ट्रू टू दी फॅक्ट. ओके, आणि बेसिकली म्हणजे त्यांनी सांगतानाच लिहिलेलं आहे की द बेसिक रेफरन्स फॉर ऑल दी स्टोरीज इज फ्रॉम दी टाटा आर्काइव्ह. सो टाटा ग्रुपचं टाटा आर्काइव्ह सेंट्रल आर्काइव्ह म्हणून एक you can say institute आहे, okay, which basically maintains all the records of Tatas. ओके, सो टाटा कंपनीज बद्दलच्या प्रत्येक गोष्टी म्हणजे छापून आलेल्या किंवा इतर ज्या त्यांच्या रिलेटेड ज्या गोष्टी आहेत वगैरे ह्या सगळ्याचं रेकॉर्ड त्या टाटा सेंट्रल आर्काइव्ह मध्ये आहे. म्हणजे टाटा चेअरमन्स लिहिलेली पत्र किंवा जमशेदजी टाटांचा किंवा JRD टाटांचा किंवा रतन टाटांचा पर्सनल पत्रव्यवहार किंवा त्या इतर मॅनेजमेंटचा पत्रव्यवहार वगैरे ह्या सगळ्या गोष्टी त्या सेंट्रल आर्काइव्ह मध्ये आहेत आणि त्यांचा रिसर्च करून त्याच्यावर बेस्ड या स्टोरीज आहेत. सो ह्या स्टोरीज आर ऍब्सोल्युटली ट्रू टू दी फॅक्ट आणि त्याच्यामध्ये एकही गोष्ट इकडची तिकडे किंवा अशी अफरातफर आपण म्हणू शकत नाही आणि त्याचमुळे कुठल्याही अफवांना सुद्धा या गोष्टींमध्ये स्थान नाहीये. सो असं काही असेल तर त्याचा उल्लेख तर या पुस्तकामध्ये कुठेही नाहीये. ओके, थँक्यू. बघू दे बाकीच्यांचं बोलायचं होऊ दे, मग नंतर परत वेळ तर बोलेन मी. आणखी कुणाला काही प्रश्न असतील तर जरूर विचारू शकता. खूपच छान झालं मंगेशजी सत्र. याच बाबतीत एकदा आत्ताच म्हणजे जस्ट एक 2-3 दिवसापूर्वी एक व्हॉट्सअपवरती पोस्ट येते या टाटांच्या संदर्भात
की त्यांनी त्या जर्मनीच्या इंजिनियर्सना वगैरे तिथली ती कंपनी बंद, प्रोडक्शन म्हणजे दुसऱ्या महायुद्धाच्या काळात वगैरे, तर त्या जर्मन इंजिनियर्सना त्यांनी म्हणजे टेल्को तेव्हाचे त्याच्यात आणलं होतं आणि त्यांचे सगळे राहण्याचे खाण्याचे म्हणजे पूर्ण राहणं आणि त्यांचं सर्व्हिस विथ फॅमिली असं होतं. तर त्या याचाही काही असा उल्लेख वगैरे आहे का उल्लेख याच्यामध्ये? नाही तसा आपण उल्लेख नाहीये. सो याच्यामध्ये मुख्य कसं आहे की मेन जे टाटा लिडर्स आहेत ज्यांनी टाटा ग्रुप घडवण्यामध्ये योगदान दिलेलं आहे त्यांच्या रिलेटेड स्टोरीज आणि इम्पॉर्टंट स्टोरीज इन द लाईफ ऑफ जमशेदजी टाटा किंवा दोरबजी टाटा आणि जे टाटा ओके यांच्या स्टोरीज आणि स्वतः हरीश भटांचं टायटन बद्दलच्या काही स्टोरीज असं असं सगळं कॉम्बिनेशन आहे याच्यामध्ये. सो बरेच टाटांच्या बरेच आता इतर योगदान सुद्धा आहे जसं टीसीएस आहे. सो टीसीएस बद्दल या पुस्तकामध्ये काहीच नाहीये किंवा जसं आता एरोस्पेस इंडस्ट्री आहे जिथे टाटा हॅव डन द कॉन्ट्रीब्युशन. पण एअर इंडिया बद्दल याच्यामध्ये काही स्टोरीज आहेत ज्याच्यामध्ये जेव्हा जे टाटांनी एअर इंडिया स्थापन केली आणि जोपर्यंत जी एअर इंडिया जे टाटांकडे होती तोपर्यंत हाऊ इट वॉज माइलस्टोन आणि हाऊ इट वॉज आय मीन हाऊ रिस्पेक्टेड इट वॉज इन द वर्ल्ड. ओके सो त्याच्याबद्दलच्या बऱ्याच स्टोरीज आहेत. त्याच्यामध्ये एक जस्ट एक्झाम्पल म्हणून मी जस्ट सांगतो की त्याच्यात असं दिलंय त्यांनी की जिनिवामध्ये जेव्हा म्हणजे टाटा एअरलाइन्स त्यावेळेला त्याच्या वेळेवर काम करण्याकरता एवढं फेमस होतं की असं म्हटलं जायचं की जिनिवामध्ये लोक टाटाचं विमान उडलेलं बघून घड्याळ सेट करायचे. एवढं त्यावेळेला ते इट वॉज अँड इट इज रेकॉर्डेड की टाइम पंक्च्युअलिटी करता इट वॉज द नंबर 1 एअरलाईन इन दी वर्ल्ड ऍट दॅट टाइम. आणि जेव्हा सिंगापूर गव्हर्नमेंटला त्यांचं एअरलाईन उभं करायचं होतं विच इज नाव नोन ॲज सिंगापूर एअरलाइन्स आणि आपण सगळ्या अत्यंत रिस्पेक्टफुली त्या एअरलाईनला म्हणतो, बट सिंगापूर गव्हर्नमेंट हॅज मॅन्डेटेड दॅट टाइम की टाटा एअरलाइन्सला स्टडी करा अँड त्याचे एसओपीज तुम्ही अंमलात आणा म्हणून. म्हणजे त्यांचे प्रोसिजर्स किंवा आपण त्याला स्टँडर्ड प्रोसिजर्स मला मराठी नाव आठवत नाही पण ते तुम्ही अंमलात आणा असे इन्स्ट्रक्शन्स होते. सो इट वॉज सच अ एक्झाम्पल ॲट दॅट टाइम. Unfortunately, we lost it in between. And now, hopefully, again, Tatas will bring it back to its old glory. येस डेफिनेटली. खूपच छान झालं पण सत्र छान तुम्ही म्हणलात म्हणजे. आणि धन्यवाद. आणखी कोणाला काही बोलायचं नसेल तर आपण शेवटाकडे येऊया सत्राच्या. एक सत्र तर आजचं छान झालंच पण त्याबरोबरीनं एक अनाउन्समेंट आता करायचे. आपल्यापैकी अनेकांना माहिती असेल शब्दांगण समूहावरती सुद्धा हा संदेश आलेलाच आहे. आपण सामाजिक बांधिलकीबद्दल आता टाटांच्या बोललो, ती प्रत्यक्षात आणण्याची एक संधी आपल्याकडे आलेली आहे. ध्रुव नॉलेज वेलफेअर सोसायटी तर्फे रयत पेठ हे एक आगळं वेगळं प्रदर्शन 4 आणि 5 नोव्हेंबरला सर्वेश सभागृहामध्ये भरवण्यात येणार आहे, ज्यामध्ये वेगवेगळ्या महिला बचत गटांनी किंवा आदिवासी भागातल्या अनेक कलाकारांनी बनवलेल्या काही कलाकुसरीच्या वस्तू, मग त्यामध्ये वारली पेंटिंग्स पासून आकाश कंदील किंवा अशा अनेक विविध प्रकारच्या कलाकृतीच्या वस्तू या आपल्याला घेता येतील. आणि त्यामुळे या प्रदर्शनाला नक्की भेट द्या आणि दिवाळीचा आनंद आपण त्या कष्टकऱ्यांबरोबर आणि आदिवासी लोकांबरोबर एकत्र साजरा करूया. त्याचबरोबरीनं ह्याच्यासाठी जर आपल्याला काही आर्थिक देणगी द्यायची असेल तर तशी सुद्धा तुम्ही आमच्या संपर्क क्रमांकावरती संपर्क साधू शकता आणि ह्यामध्ये एक आपला खारीचा वाटा उचलू शकता. आजचं सत्र खूपच छान झालं आणि त्याच्यातून प्रेरणा घेऊन आपण ह्या सगळ्या उपक्रमांमध्ये सुद्धा हातभार लावूया. पुढच्या शब्दांगणच्या सत्राची सूचना सुद्धा आपल्याला व्हॉट्सअप समूहावरती मिळेल. तोपर्यंत मला वाटतं आज आपण थांबूया आणि अजून कोणाला काही बोलायचं नसेल तर हे सत्र संपलंय असं मी जाहीर करेन. मला वाटतं चॅटमध्ये एक प्रश्न आलाय मंगेशजी, आपण वाचू शकता. मी बघितला टाटा मोटर्स नाही या टाटा मोटर्सच्या संपाबद्दल सुद्धा या पुस्तकामध्ये काही उल्लेख नाहीये. ओके पण बेसिकली टाटा स्टीलच्या बाबतीत एक उल्लेख आहे की त्यावेळेला टाटा स्टीलमध्ये म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये टाटा स्टीलमध्ये काही लेबर अनरेस्ट बद्दलच्या गोष्टी होत्या. तर त्यावेळेला गांधीजी स्वतः तिथे गेले होते आणि गांधीजींनी त्यावेळेला तिथल्या लेबर्सना
उद्देशून काही सूचना केल्या होत्या किंवा एक भाषण दिलं होतं. सो त्याच्याबद्दलचा उल्लेख आणि त्याच्याबद्दलची एक सेपरेट स्टोरीज या पुस्तकामध्ये आहे की गांधीजी इन जमशेदपूर म्हणून. ती सुद्धा नक्की वाचण्यासारखी आहे की म्हणजे गांधीजींचे स्वतःचे विचार आणि त्यांचा जनमानसावर असलेला प्रभाव या सगळ्या गोष्टी त्या गोष्टीमधनं अजून जास्त प्रमाणामध्ये समोर येतात. सो ती एक गोष्ट याच्यामध्ये आहे. पण बाकी असे संप किंवा हाऊ टाटाज ओव्हरकेम दॅट त्याच्याबद्दल काही उल्लेख नाहीये. धन्यवाद सर. मला वाटतं या विषयावरच्या गप्पा कितीही काळ चालूच राहतील. पण आपण आजच्या पुरतं हे सत्र संपलंय असं जाहीर करते आणि पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी शब्दांगणमध्येच एखाद्या नवीन विषयासह. धन्यवाद. थँक्यू.